उपस्थित सगळ्या ग्रामोन्नती मंडळाच्या मान्यवरांना माझा नमस्कार आणि तुम्हा सर्व शिक्षकांना पण माझा नमस्कार. आज दिवसभर तुमच्या सगळ्या ह्या इन्स्टिट्यूशनची आम्ही टूर केली आणि खरंच फारच इम्प्रेसिव्ह काम आहे इथे. म्हणजे माझे शब्द पुरणार नाहीत तुमचं कौतुक करायला. इतकं छान सगळं केलेलं आहे. इतकी स्वच्छ संस्था मी माझ्या आयुष्यात बघितलेली नाही आहे. मी राहते कॅलिफोर्नियात अमेरिकेत, तिथेसुद्धा बघितलेली नाही आहे. इतकं प्रशस्त तुमचं प्लेग्राऊंड आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये जातो आहे तिथे कटाक्षाने तुम्ही स्वच्छता पाळलेली आहे. आणि जी आत्मीयता आहे, प्रत्येक बिल्डिंगच्या बाहेर रांगोळी काढली आहे. तुम्ही सगळे तयार होऊन अगदी स्वागताला उभे आहेत. दुपारच्या जेवणाला आग्रहाचं जेवण मी किती दिवसात जेवलेलं नव्हते. आग्रह करतो तो माणूस साधा येऊन, घ्या घ्या अजून आमरस घ्या, नको सांगितलं तरी. खरंच कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे मला एवढी अपेक्षा नव्हती. मला वाटलं आपल्या सरोजिनी ताईंनी सांगितलं जा तू बघ आणि बघून ये. म्हटलं ओके येऊयात बघून. पण खरंच कौतुक, फारच कौतुक तुमचं. आणि तुमचं पण तेवढंच भाग्य आहे ह्या अशा संस्थेत काम करायला मिळायला, आणि त्या तुमच्या विद्यार्थ्यांचं पण तेवढंच भाग्य आहे काम करायला. तर मी आज इथे उभी आहे. ॲक्च्युली हे पण योगायोगाचा आहे गोष्ट ही योगायोगाची, की सरोजिनी ताई राजगुरू, तुम्हाला सगळ्यांना कदाचित ओळख आहे त्यांची, राईट? तर मी 90 साली अमेरिकेत गेलेले, मुंबईत शिकलेले, मी खोपोलीत वाढलेले. तुमच्यासारखंच मे बी तुमच्याहून पण लहान गाव, मला माहीत नाही नारायणगाव गाव असं किती मोठं आहे, पण खोपोली गाव जे लोणावळा खंडाळ्याच्या जवळ मुंबई पुण्याच्या मध्ये, तिथे मी 10वीपर्यंत वाढले. आमची पण शाळा अगदी छोटी होती. 7वीपर्यंतची शाळा. माझ्या बॅचला 8वी झाली, 9वी झाली, 10वी झाली. आमच्या टीचरना काही म्हणजे अनुभव नव्हता आमच्या बॅचपर्यंत 10वीचं काय सिलेबस असतं, काय शिकवायचं. पण वी डिड गुड. मुंबईला गेलो, अर्थात कॉलेजला, टॉप कॉलेजला. वडिलांची इच्छा होती सगळ्यात बेस्ट कॉलेजला मिळायलाच पाहिजे ॲडमिशन. भीत दाखवला त्यांना रिझल्ट आणि मिळाले होते तसे मार्क जायला. पण छोट्या गावात वाढलेल्या मुलांची तयारी कशी नसते ह्या अशा मोठ्या संस्थेमध्ये बाहेर जायला. तुम्ही म्हणतायत ग्लोबल प्रिपरेशन जे तुम्हाला करायचं आहे, तुम्ही कराल. ते निश्चितच तुमचं पाऊल पुढे पडलेलं आहे, त्यात मला काही शंका नाही, तुम्ही कराल. पण माझा अनुभव जो आहे तो लहान गावात वाढलेली मुलं तयारी नसते, मनाने तयारी नसते. त्यामुळे एकदम मोठ्या समुद्रात तो मासा टाकल्यावर छोट्या तळ्यातला मासा मोठ्या समुद्रात जातो आणि तिथे बाकीच्या माशांना भिवून जातो. काही गरज नसते भ्यायची, असते स्वतःत सगळी ताकद असते. तुम्ही म्हणालात तसं टॅलेंट आहे तुम्हाला. तर ट्रस्ट आणि बाकी फिअर कसं ओव्हरकम करायचं हे माझ्या योगायोगाने मला करायला लागलं आहे. प्रत्येक स्टेजला करायला लागलं. फर्स्ट MBBSला गेल्यावर भिवून होते मी. अर्धे क्लासेस जायचेच नाहीत, की आपल्याला प्रश्न विचारला तर येणारच नाही, या भीतीनेच जायचं नाही, असं झालं होतं. पण ती भीती कधीतरी त्या जे म्हणतात ना अगली डकलिंगची, त्या बदकाची स्टोरी आहे ना, तो आपण हंसा आहोत हे कळायला पण वर्ष जातात. त्या मुलाला, लहान गावातल्या मुलांना वाढलेल्या आपण हंसा आहोत हे कळायला वर्ष जातात. पण तुम्ही आत्ता जे पुढाकार घेतलेला आहे, तुम्ही असं करू शकता की तो इथे असतानाच समजू शकतो की आपण हंसा आहोत. आपण त्या बागेत गेलो तरी हंसच राहणार आहोत. हे तुम्ही करू शकता आजच्या काळात. त्या काळात आम्हाला काही नव्हतं. सरळ पोचले ते अमेरिकेतच. MBBS झाले, लग्न झालं, अरेंज मॅरेज, पोचले एकदम अमेरिकेत पोचले ते एकदम कॅलिफोर्नियात, जे सगळ्यात चकाचक कसं स्टेट आहे तिथे. पण शिकायला होतं. जेव्हा आपण जातो छोट्या गावातून एकदम अशाच ठिकाणी, तेव्हा एकतर 2 गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला लागतात, की आपलं मूळ धरून ठेवायला लागतं. जे मला नशिबाने धरता आलं की तिथे आपण कुठून आलो आहे. पिंपळाचं पान, पिंपळाचं जे रोप आहे ते इथून वाढलं, ते हवेने गेलं, तिथे कुठेही वाढलं तरी ते पिंपळच राहतं. तसं आहे माणसाचं. तुम्ही ह्या मातीत उगवलेला माणूस अमेरिकेत गेला तरी तो अमेरिकन होत नाही. तिथली संस्कृती त्याच्यात असतेच, रक्तात भिनलेली असते. पण ती तुम्ही त्यांना आत्मविश्वास जो आहे त्या संस्कृतीचा, तो इथे तुम्ही जोपासायचा आहे. तुम्ही शिक्षक काय काय पॉवर, मी आज सकाळी बोलताना त्यांच्याशी तेच म्हटलं की तुमच्यात इतकी पॉवर आहे
की कदाचित तुम्हाला पण माहीत नसेल की आपण किती 30-40 वर्षांनी तुमचे स्टुडंट येतील तुम्हाला सांगायला की टीचर तुम्ही हे जे सांगितलं ना ते मी आयुष्यभर लक्षात ठेवलं. तर ते तुमची मोठी जबाबदारी पण आहे आणि भाग्य पण आहे त्यांच्यावर संस्कार करायचं. तर हे थोडंसं मी माझं जे भाषण आहे त्याच्या बाहेरचं बोलले आत्ता, पण मी कशासाठी आहे सध्या पुण्यात. मी ॲक्च्युली माझा फुल टाईम जॉब आहे कॅलिफोर्नियात. मी MD इंटरनल मेडिसिनचे डॉक्टर आहे आणि इथे तुमचे जे फिजिशियन करतात ते सगळं तिथे करते. डायबिटीसचे पेशंट येतात, ब्लड प्रेशर, हार्ट डिसीज, किडनी डिसीज, सगळे COPD, काय ते जे इथे तुम्ही जाता फिजिशियनकडे दाखवायला ते सगळे माझ्याकडे येत असतात. आर्थरायटिस म्हणा काय. पण त्याच्या व्यतिरिक्त माझी जी संस्था आहे तिथे त्याला नाव आहे कायझर परमनंटे. तर तुम्ही गुगलवर जाऊन कायझर परमनंटे लिहिलं तर तुम्हाला समजेल की ही संस्था खरंच स्पेशल संस्था आहे. माझं नशीब असं की मला सगळीकडे चांगल्या संस्थांमध्ये योग आला काम करायचा आणि आत्ता दीनानाथला योग आला. ते पण अशीच खरंच अभिमान वाटावी अशी संस्था आहे. तुमची पण तशीच आहे. मला आज इथे पण यायचा योग, माझं भाग्य कदाचित खूपच चांगलं असावं असं मला वाटायला लागलं. पण ते कायझर परमनंटेची वैशिष्ट्य काय आहे की अख्ख्या अमेरिकेत प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनवर एवढा भार दिला जात नाही, आजही दिला जात नाही. तो तिथे गेल्या 50 वर्षाहून जास्त, आता ते 70 वर्ष बिझनेसमध्ये आहेत. आणि ज्या वर्षी मी त्यांना जॉईन झाले 97 साली, मी माझं तिथली MD संपलं आणि पहिला जॉब घेतला, तिथेच राहिले मी इतके वर्ष. तर माझी 25 वर्ष झाली, पण ते 70 वर्ष बिझनेसमध्ये आहेत. आणि त्याच्या बिझनेसमध्ये आल्यानंतर 20 वर्षांनी त्यांनी हे प्रिव्हेन्शनचं जे सिरियसली घेतलं आहे ते अमेरिकेत दुसरं फार क्वचित थोड्या ठिकाणी घेतलेलं आहे. पण त्याचं विजन काय होतं, तुम्ही विजन जे म्हणता ना, तर आपण कुठल्याही शहरात बघा, मुंबईत बघा, पुण्यात बघा, इथे तुमचं काय माहीत नाही, पण जी ॲक्यूट केअर, तुम्ही जे इमर्जन्सी जाता, कोणाच्या छातीत दुखायला लागलं, कोणाला एपिलेप्सीचं हे आलं, पडलं अनकॉन्शियस होऊन, आस्थमाचा अटॅक आला, काही असे जे इमर्जन्सी येतात तुम्ही जाता तेव्हा अक्षरशः सगळे इमर्जन्सी रूम तुंब भरलेले असतात, वेटिंग असतं. त्या डॉक्टरांना सवड नसते तुमच्याकडे लगेच येऊन लक्ष द्यायला. सो हे सगळं ॲक्यूट केअर ओव्हरफ्लो झाले, ओव्हरवेल्म झाली आहे सगळे जगभर. पुण्यातसुद्धा आमच्या बेड नाही आहेत आज, अवेलेबल नाही अशी पार्टी बरेचदा दिनानाथला पण बघते मी, सगळे बेड फुल. तर हे जे म्हणतात ते असं ऊत आलं आहे, पूर आलं आहे ॲक्यूट केअरला. ती सिस्टम अशी घाबरून गेली आहे की अजून जर आलं असं पॅन्डेमिक, कोविडसारखं जर पॅन्डेमिक झालं असं आलं तर आणणार कुठून, नर्सेस, बेड, डॉक्टर, सगळ्या सोयी आणणार कुठून, अशी स्थिती झाली. पण ते का होतं आहे, कारण आपले रोगच वाढत चालले. जगाचं पॉप्युलेशन तर वाढलंच आहे, पण त्यामुळे रोग पण वाढलेत. आणि ते रोग का वाढले ह्याचा बसून विचार करायला लागतो. आपण वाहत जातो दिवस. फार कमी माणसं आहेत जी ते वाहताना जरा झाडाखाली बसतात आणि विचार करायला लागतात की बाबा हा प्रवाह कुठून आला आहे, कसा आला आहे, रोखता येईल का, हे प्रश्न फार कमी लोक विचारतात. आणि ते त्यांनी विचारले होते तेव्हा की प्रिव्हेन्शन करता येईल का. डायबिटीसचं प्रमाण वाढतं आहे, कॅन्सरचं प्रमाण वाढतं आहे, ते का वाढतं आहे हा जेव्हा विचार केला तेव्हा सायंटिफिकली त्यांना समजलं की हे बेसिक एकतर आपण निग्लेक्ट करतो आहे, ज्या जुन्या आपल्या पूर्वजांनी सवयी घालून दिल्या होत्या. बॅलन्स डाएट, व्यायाम, व्यवस्थित झोप, स्ट्रेस कसं मॅनेज करायचं. त्यांना स्ट्रेस नव्हता, आपल्या पूर्वजांना स्ट्रेस तर होता, पण ते कसे हँडल करायचे. आपल्यात मेडिटेशनची आहे, प्राणायामाची प्रथा आहे, ही सगळी आपण विसरून टाकलेली. तिथल्या लोकांमध्ये सुद्धा जे नेटिव्ह अमेरिकन होते त्यांना निसर्गाशी कसं कनेक्ट करायचं ते पूर्वजात त्यांच्या ह्याच्यात आहेच ट्रेडिशनमध्ये. पण हे वेस्टर्न सगळे आले आणि सगळं नुसतं पैसा घ्यायचा, पॉवर घ्यायची, वाढवायचं सगळं, वेपन्स वाढवायची, युद्ध वाढवायची, हीच कल्चर झालं त्यांचं. त्याच्यात हे सगळं विसरून गेले. ते आयुष्य जे जगायचं बॅलन्स, त्याच्यावर आता चर्चा व्हायला लागली. वर्क लाईफ बॅलन्स, त्यांच्यात चर्चा नसायची, त्यांच्यात जगायचे ते वर्क लाईफ बॅलन्स. सकाळी उठल्यावर प्रार्थना असायची, व्यवस्थित न्याहारी असायची, मग दुकान उघडायचं, काय करायचं, वेळेत दुपारी आराम करायचा, मग संध्याकाळी थोडं काम करायचं, घरातल्या मुलांबरोबर वेळ काढायचा. हे सगळं आपण विसरूनच गेलो. आणि त्याच्यात हे सगळे रोग यायला लागले, ओबिसिटी यायला लागली, डायबिटीस यायला लागलं, हायपर टेन्शन यायला लागलं, हार्ट डिसीज, कॅन्सर
म्हातारपणीचा रोग होता एकेकाळी. कोणी 20 वर्षाचा कॅन्सर ऐकला होता त्या पिढीत? नाही. पण आता ते वय पण कमी कमी व्हायला लागलं कॅन्सरचं. आणि त्याचं कारण म्हणजे आपण बऱ्याच गोष्टी चेंज झालेल्या आहेत. आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये पोल्युशन केलेलं आहे आपण ह्युमन बिईंग्सने. सगळ्या आपल्या सिव्हिलायझेशननी प्रदूषण पण वाढवलं आहे, जेवणाकडे दुर्लक्ष केलं आहे, व्यायामाकडे दुर्लक्ष केलं आहे. तर चांगली गोष्ट अशी आहे की ते ट्रेडिशन्स आहेत, अजूनही आपल्याला मागे वळून त्या जोपासता येतील, परत जाता येईल त्याच्याकडे. आणि अजून ॲडव्हान्टेज आहे की सायन्सनी प्रगती केली आहे, त्याच्यात बरेच टूल्स आले आहेत आपल्याकडे बघायला. आणि ते टूल्स अनफॉर्च्युनेटली जगभरात वापरले जात नाही आहेत, फार कमी लोक वापरत आहेत ते टूल्स. आता कॅन्सरचं जे आहे ते बऱ्याच अशा स्क्रीनिंग टेस्ट आहेत. महिलांचा कॅन्सर वाढतो आहे, ब्रेस्ट कॅन्सर दर 4 मिनिटाला एक नवीन बाई, भारतातलं सांगते मी, भारतात जगातलं 25%, 1/4 भाग ब्रेस्ट कॅन्सरचा भारतात इन्सिडन्स होतो आहे, आपल्या बायकांना डायग्नोज होतो आहे. त्याच्यात दर 4 मिनिटाला एका बाईला डायग्नोज होते आणि दर 15 मिनिटाला एक बाई मरते ब्रेस्ट कॅन्सरने. आणि ती का मरते? कारण ती येते डॉक्टरांकडे केव्हा, जेव्हा तो बाहेर आतड्याच्या बाहेर कोरफडून येतोय तेव्हा ती डॉक्टरला दाखवायला जाते. ती सांगते माझ्याकडे होता पण मी काय त्याचा विचार नाही केला, 4-5 महिन्यापासून लागतंय काहीतरी. अवेअरनेसच नाही आहे की ब्रेस्ट कॅन्सर किती डेंजरस गोष्ट आहे, तो त्वरित का डॉक्टरकडे जायचं हे नाहीच आहे आपल्याकडे. ते तिथे आम्ही, आता मी ज्या नोकरीत जॉईन झाले तिथपासून, त्या वेळेपासून म्हणजे त्याच्या आधीपासून ब्रेस्ट कॅन्सरचं स्क्रीनिंग, प्रत्येक जी बाई माझ्याकडे येते ती माझ्याकडे भलेही सर्दी खोकल्यासाठी आली असेल का युरिन इन्फेक्शनसाठी आली असेल, ती आली त्याचा फायदा घेऊन मी आपोआप बोलायलाच आम्हाला ट्रेन केलं आहे की बाबा तुझा मॅमोग्राम झाला आहे का, तुझं सर्व्हिकल कॅन्सरचं स्क्रीनिंग झालं आहे का, तुझं आज ब्लड प्रेशर जरा हाय दिसतंय, आपण 2 आठवड्यांनी परत चेक करूया की ते नेहमीच असं हाय राहतं का आजच घाबरलेस म्हणून असं आहे. इथे नाही तसं होत. इथे काय होतं, तुम्ही खोकल्यासाठी गेलाय, खोकला ट्रीट करा, जा, बरं झालीस जा. तुम्ही कोण तुमच्यापैकी बरं असताना डॉक्टरकडे गेलंय मला हात वर करून सांगा. हां, कोणीच नाही, राईट. तर ते म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन. तर मी गेल्या वर्षी वेळ घेऊन आले दीनानाथला, त्यांच्याकडे नवीन पुण्यातलं एकमेव आत्ता प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन डिपार्टमेंट असं सुरू करून दिलं आहे. तर तिथे आम्ही बोलवतोय तुम्हाला चांगले असताना या आमच्याकडे. का या? तर मी सकाळी बोलताना त्यांना एक एक्झाम्पल दिलं. तुम्ही गाडी नवीन घेता तेव्हा कंपनी तुम्हाला किती वॉरंटी देते गाडीवर? हां, 3 वर्ष. मग तुम्ही थोडेसे पैसे देऊन ॲडिशनल घेऊ शकता. हां, 5 वर्ष करू शकता. 5 वर्षानंतर काय करता? गाडीला सर्व्हिसिंगला नेता. हां, रेग्युलर सर्व्हिसिंगला नेता, पण शरीराला नेत नाही. हां, स्वतःचं शरीर किती वर्ष वापरता? किती वर्ष आपण ॲव्हरेज वापरतो शरीर? हां, 60, 70, 80, कधी कधी 90पर्यंत स्ट्रेच करतो. मग त्याला नाही गाडीसारखी काळजी घेतो. गाडी जास्त महत्त्व देतो आपण. गाडीला एक मॅन्युअल येतं की बाबा ह्याच्यात ह्या क्वालिटीचं पेट्रोल घाला. आमच्या इथे तरी अमेरिकेत तरी येतं 99 घाला एखाद्या गाडीत. मर्सेडीज असली तर जास्त भारी 97, 95 पण चालतं. कोणाला डिझेल चालतं. तुमच्या इथे CNG आलं आहे, त्याचं मॅन्युअल असतं, राईट. आपल्याला शरीराला मॅन्युअल येत नाही, राईट. काय घालतो आपण त्याच्यात? 10 मोदक कधी कधी, हां, 4 पुरणपोळ्या, 10 गुलाबजाम कधी कधी चालतं नाही. मग तसं विचार करत नाही आपण शरीराला कसं वागवतो आणि गाडीला कसं वागवतो. सो हा जो विचार आहे की ते वाटेल तसं वागवल्यावर शरीर शेवटी कोलमडतं. डायबिटीज येतो, ब्लड प्रेशर होतं, हार्ट डिसीज येतो. आपण त्याला कारणीभूत असतो, पण आपल्याला माहीत असतं का आपण आणलंय ते, उडवलंय. नाही, मला का झालं देवा, मी सगळं चांगलं केलं देवा सगळ्यांचं, मला का झालं डायबिटीज, मी काय वाकडं केलं होतं कोणाचं? तू कोणाचं नाही केलं, तू तुझंच वाकडं केलंस, तुझ्याकडे लक्षच नाही दिलंस. हां, तर हे आपण एकमेकांना
जे काही आपल्याकडे टूल्स आहेत, अमेरिकेत आहेत, ते फार एक्सपेन्सिव्ह नाही आहेत, फार अजिबात एक्सपेन्सिव्ह नाही आहेत. पण आपण इथे त्याचं कल्चर निर्माण केलेलं नाही आहे, त्यामुळे आपण त्याच्याकडे वायफळ खर्च म्हणून बघतो. तुम्हाला जर मी सांगितलं आज प्रिव्हेंटिव्हसाठी डॉक्टरकडे जा, त्याला एक 500 रुपयाचा पेपर काढायला लागेल, तुम्ही काय म्हणाल, मला काय होत नाही आहे, मी कशाला जाऊ, 500 रुपये दुसऱ्याला कशाला तरी वापरेन. हां, 2 जणं सिनेमाला जाता, किती तिकीट असतं सिनेमाचं? हां, 500 रुपयात काय काय येतं तुमचं? एंटरटेनमेंट येते, राईट? किती 2 माणसं बघू शकतात पिक्चर 500 रुपयात? नाही. पण ते डॉक्टरला द्यायचं, एक पेपर काढायला चाललं तर मला काय होत नाही आहे, मी कशाला जाऊ? तर हे आपली विचारसरणी बदलायची आता. जशी गाडीची तुम्ही काळजी घेता त्याच्याहून जास्त 35पर्यंत माणूस हेल्थी असतो साधारणतः, ॲव्हरेज 35 नंतर ती सर्व्हिसिंग सुरू करायलाच पाहिजे. वर्षातून एकदा फक्त डॉक्टरची व्हिजिट घ्या. त्याचं बेसिक काहीतरी ब्लड वर्क करतात. ते काय करतात, तुमचं डायबिटीसची टेस्ट होते, कोलेस्टेरॉल चेक करतात, किडनी, लिव्हर, थायरॉईड आणि अनिमिया, अशा 5-6 ब्लड टेस्ट असतात. फार तर ते ECG करतात, थोडा स्ट्रेस टेस्ट करतात. भारतात आम्ही तिथे नाही करत नॉर्मली, अनलेस तुम्हाला छातीत दुखत असेल, काही सिम्पटम्स असतील तर नाही करत. पण इथे जरा हार्ट डिसीजचं प्रमाण आहे, मी म्हणेन ठीक आहे, तो पॅकेज घ्यायचं तर घ्या, पण वर्षातून एकदा तेवढा तरी स्वतःसाठी तो पैसा ठेवा. 2 पिक्चर कमी बघा, 2 वेळा हॉटेलमध्ये जायचं कमी करा. तुम्हाला पैसेच वाचवायचे तर बरेच ठिकाण आहेत नाही का वाचवायला. तर ते आता विचारसरणी बदलायचा प्रयत्न करा. आणि वर्षातून एकदा 35च्या वर, मला तर वाटतं ह्या रूममध्ये त्याच्या खालचं कोणी आहे, हात वर करा. थोड्या फार आहेत, 35च्या आत आहेत तुम्ही, फार कमी आहेत पण त्या मानाने. पण तरी लक्षात ठेवा की त्या वयाचं जे झाल्यावर हे बेसिक तुम्ही सुरू करायला पाहिजे. दुसरं म्हणजे कॅन्सरचे स्क्रीनिंग. आणि दुसरी एक पिशवी आपली जी असते बायकांना, त्याच्या खालचा भाग असतो, त्याची पण एक स्क्रीनिंग टेस्ट आहे, सर्व्हिकल कॅन्सर स्क्रीनिंग. आणि त्याचं एक वॅक्सिन पण आलं आहे. तर आत्ता ह्या टॉकला मला तेवढा वेळ नाही आहे, पण आपण ठेवू शकतो दुसरा टॉक की कॅन्सर स्क्रीनिंगवर एक मी टॉक तुमचा करू शकते अख्खा, आणि ते आणखीन तुम्हाला डिटेलमध्ये सांगू शकते. पण या कॅन्सरच्या ज्या स्क्रीनिंग टेस्ट आहेत त्याचं स्केड्यूल काय, किती वर्षातून एकदा करायची, नॉर्मल आली तर काय, अबनॉर्मल आली तर काय, भिवून का नाही जायचं. तर भारतात आता 3rd आणि 4th स्टेजला कॅन्सर येतात. आमच्या इथे 1st स्टेजला डायग्नोज होतो. त्याला छोटंसं काहीतरी करायला लागतं आणि नॉर्मल लाईफ जगतात त्या बायका. ते इथे का नाही होऊ शकत? एवढा पण आपला मागासलेला देश नाही की अमेरिकाने स्वतःला विचार करा की आपण फार पुढे गेलो. का इथे आपण मागे पडले आपण? कारण ते कल्चर आणलेलं नाही आपण. सिम्पल गोष्टी आहेत पण ते आता अवेअरनेस आणायचं आहे. तिसरी गोष्ट तंबाखू आणि दारू यांचे कॅन्सरशी तर संबंध आहे, पण इतरही इतके रोग याचा संबंध आहे. आणि का आपण अधीन होतोय तंबाखूच्या? त्या रूममध्ये मी विचारलं तर हात वर करणार नाहीत, पण असणार तंबाखू वापरणारे, राईट? मी विचारलं तर कोणीच हात वर करणार नाही. पण इतकं प्रमाण आहे. आणि मुलींमध्ये, शहरांमध्ये मी बघते, चांगल्या घरातल्या मुली सिगारेट फुंकत नव्हत्या माझ्या काळात. तर आता भीत नाहीत रस्त्यावर. अशा चांगल्या सोसायटींमध्ये बघते कॉलेजच्या मुली 4-5 गोळा होऊन एकमेकींचे लाईट करतायत सिगारेट. अरे का आपण त्या दिशेने चाललोय? तर हे सगळं बदलायचं आहे आपल्याला. त्या कॅन्सरने दिनानाथला किती ॲडव्हान्स तोंडाचे आणि कॅन्सर येतात ह्या तंबाखूने तुम्हाला कल्पना नाही आहे. जे सगळे प्रिव्हेंटेबल आहेत, हे सगळे जे मी आत्ता बोलले एवढ्या मिनिटात, ते दोष प्रिव्हेंटेबल आहेत. तुमचं डायबिटीसची टेस्ट म्हटली 35 नंतर, का करायची ती? का नाही वाट बघायची? तर एक स्टेज असते ज्याला प्री डायबिटीस म्हणतात. तर ती प्री डायबिटीसमध्ये तुम्ही जर दिसलं तर ते डॉक्टर तुम्हाला तुमची राहणीमानवर जरा काउन्सिलिंग करून तो नॉर्मलवर आणायला एक ऑपॉर्च्युनिटी देतील. तुम्ही आणू शकाल विदाऊट गोईंग टू डायबिटीज. ते ब्लड प्रेशर बॉर्डरलाईन दिसलं की तेच थोडंसं काही चेंजेस करून तुमच्या आहारात, व्यायामात, मीठ कन्झम्पशन ह्या सगळ्यात करून गोळी न लागता तो ब्लड प्रेशर तुमचा कंट्रोलमध्ये आणायची तुम्हाला हे देतील चान्स. तो
पण तो तुम्ही गमावलेला असतो जेव्हा आणखीन 10 वर्षांनी डॉक्टरकडे जातात की बाबा मला डोकं दुखतंय रोज, ते ब्लड प्रेशरने दुखतंय, तेव्हा उघडकीस येतं. तुम्ही जर चेकअप केलं तर ते डोकं दुखायला सुरुवात व्हायच्या आधीच ते डिटेक्ट होईल आणि उलटवता येईल ती सगळं. ओबेसिटीमुळे 80 कॅन्सर लिंक्ड आहेत. आपल्याकडे ओबेसिटी वाढत चालली आहे. जरासा पैसा हातात आला की मुलांना चांगलं जरा जेवायला देऊ. चांगलं म्हणजे काय? पिझ्झा हटला नेऊ, बर्गर किंगला नेऊ, म्हणजे आपली उन्नती झाली. घरातली भाकरी नको रे खाऊ, मी आज तुला पिझ्झा हटला नेते, पुण्यातले बायका, म्हणजे ती उन्नती झाली. गाडी आली घरात, जे रोज चालत होतो कॉलेजला ते बंद पडतं. गाडी आली चला. तर उन्नती काय आहे, अधोगती काय आहे, हे बसून एकदा विचार करायला पाहिजे आपण कुठे चाललो. आणि तसंच मुलांना मेंटली तयार करायला पाहिजे की तुम्ही इथून कॉलेजला जाल तिथे प्रेशर येईल सिगरेट हातात घ्यायचं, तिथे सिगरेट दुसरा प्रेशर येईल, मुली दारू प्यायचं. मला एक ओलाचा ड्रायव्हर त्या दिवशी भेटला. म्हटले काय रे किती वाजेपर्यंत काम करतोस रात्री? नाही नाही बाई मी 9ला बंद करतो. ह्या IT च्या पोरी येतात दारू पिऊन रात्री, धुडगूस घालतात, त्यांना उतरायला जातो मी तिथे, त्यांचे भान पण नसतं, हात धरून उतरायला लागतं, एकदम विचित्र परिस्थिती होते. त्यामुळे 9 नंतर मी जातच नाही म्हटलं. अशी परिस्थिती झाली पुण्यात, सगळीकडे मोठीकडे. तुमच्या इथल्या मुली साध्या भोळ्या वाढलेल्या जातील तिथे, कसं तिथे हाताळायचं हे सुद्धा शिक्षण इथेच तुम्ही द्यायचं आहे. त्या मुलींना तयार करायचं आहे की बाबा असली तुझी मिळाली वर्कर कलिग तर त्याच्या प्रेशरमध्ये येऊ नको, तू मान वर ठेव. जे काय तुझ्यावर संस्कार आम्ही केले तिथे ते तसेच तिथे ठेव आणि तुझ्या मुलांवर आणि तुझ्या बाकीच्या लोकांवर एकतर त्यांना सुधार, नाही तर स्वतः तरी बिघडू नकोस. दोन्हीपैकी एक काहीतरी तिथे कर. हे तुम्ही इथे शिकू शकता. त्यांना अमेरिकेत सुद्धा खूप ड्रग्स आणि प्रमाण आहे. बारकाईने मुलांना वाढवायला लागलं मला, कधी जातील आहारी ड्रगच्या, पण ते इथे सुद्धा वाढायला लागले आहे अनफॉर्च्युनेटली. तर हे सगळं जे शाळेत आहे ते बरीच जबाबदारी पण आहे, पण त्याचं नंतर तुम्ही श्रेयसुद्धा घेऊ शकाल जेव्हा मुलांना चांगलं होईल. पण ती मुलं तुमचं केव्हा ऐकायला लागतील जेव्हा तुम्ही तसे वागाल तेव्हा. तर तुम्ही हे खाऊ नका, हे चांगलं नाही, व्यायाम करा, हे नुसतं तोंडाने सांगितल्यापेक्षा आपल्या बाई दिसतात हे व्यायाम करताना. 15 मिनिटं लंच टाईमला सगळ्या टीचर टाईम घेतात व्यायाम करायला किंवा चालायला पटांगणात. हे बघितल्यावर ऐकतील की जे आपण वागतोय तेच सांगतायत म्हटल्यावर ऐकतील ती मुलं. याच्यासाठी हे प्रिव्हेन्शनचं आहे. आणि बरंच आम्ही सेशन्स घेऊ शकतो. तुम्हाला पाहिजे तर दुसरं एक सकाळी एका मान्यवर, मला नाव विसरलं, त्यांनी सांगितलं की आई वडील आणि मुलांचं ध्येय जे आहे ते कधी कधी मिळत नाही. मुलांना एक करायचं असतं किंवा आपल्याला काय करायचं हे माहीत नसतं, पण पेरेंट्स त्यांच्यावर दडपण आणतात की मला इंजिनियर तू व्हायला पाहिजेस, तेव्हा. तर ह्याचं कसं सेटल करायचं, तर त्याला मेंटॉरिंग हा प्रोग्रामसुद्धा तुम्ही करू शकता. मी स्वतः तयार आहे मेंटॉरिंगला भाग घ्यायला. अनेक डॉक्टरसुद्धा पुण्यातले किंवा लोकल तयार होतील. तर हे आपण मीटिंग घेऊ शकतो आईवडिलांची मुलांची आणि कुठेतरी मध्यावर आणू शकतो. जी मुलं कन्फ्युज्डच आहेत त्यांना तर मी म्हणेन आईवडिलांचं ऐका. तुम्हाला माहीत नाही ना तुम्हाला काय व्हायचं आहे, मग आईवडिलांचं ऐका. पण ज्या मुलाला माहिती आहे आपल्याला आर्टिस्ट व्हायचं आहे, आपल्याला हे व्हायचं आहे, त्याला आईवडिलांना सांगायला पाहिजे हा मुलगा तुमचा जाणतोय, त्याच्यात कला आहे, गिटार आहे, त्याला कला आहे, त्याला चान्स द्या की एवढं 2-3 वर्ष कर, तू जर दिसलं मला करतोयस मन लावून तर करू देईन मी. माझ्या एक फ्रेंड आहे डॉक्टर, नवरा बायको, त्यांचा मुलगा स्टँडअप कॉमेडियन झाला आहे. तर ते सगळं नवीन आहे, पण त्यांचं धाडस त्या आईवडिलांचं की करू दिलं आणि तो सक्सेसफुल झाला आहे. तर आपली मनस्थिती, सगळी विचार करण्याची सरणी थोडीशी बदलायला पाहिजे की त्या मुलाचं करा कौतुक जर त्याच्यात विशेष गुण आहे तर. पण तेच तो कन्फ्यूज असेल तर माझ्यासारखं, मला डॉक्टर व्हायचं नव्हतं पण काय व्हायचं विचारलं तर काय नाही. पण डॉक्टर म्हणाले, बाबा म्हणाले डॉक्टर हो, काही नाही तुझ्या डोक्यात व्हायचं तर डॉक्टर हो. आणि आता उलटून बघितलं तर बरं झालं ऐकलं वडिलांचं, काहीतरी कारणीभूत लागलं आयुष्य. तर असं आहे ते. प्रत्येक फॅमिलीची केस तशीच असेल. आईवडिलांना सांगा मुलाला वाटेल तसं करू द्या, तर ते बरोबर नाही. पण त्याच्यासाठी मेंटॉरिंग पाहिजे. कुठला मुलगा जाणतो आणि त्याच्यात ते खरंच गुण आहे हे पण जाणायला, जवळून त्याला ओळखायला पाहिजे. तर ते तुम्ही सुद्धा मेंटरिंग करू शकता. तुम्ही एक कमिटी करू शकता की ह्या टीचर इन्व्हॉल्ड आहेत मेंटरिंग, त्यांना करा लहानपणापासून. बाबा तुला काय, त्याला ओळखायला पाहिजे तो स्टुडंट नीट.
तर या सगळ्या गोष्टी प्रिव्हेन्शनमध्ये आहेत. प्रिव्हेन्शनचा स्कोप खूप मोठा आहे. त्यांचं मानसिक डेव्हलपमेंटपासून फिजिकल इलनेस कसे प्रिव्हेंट करायचे, कॅन्सर कसं प्रिव्हेंट करायचं, सबस्टन्स अब्यूज, टोबॅको, अल्कोहॉलची माहिती कशी द्यायची, जर त्याची संगत लागली असेल तर ते सोडवायचं कसं, इथपासून खूप काही इन्वॉल्ड आहे. आणि त्याच्यासाठी हे डिपार्टमेंट दीनानाथला तर केलं आहे, पण आम्ही आउटरीच येऊन आम्ही सांगत नाही दीनानाथला या ट्रीटमेंटला, तुम्हाला कुठे मिळेल तिथे करा. आम्हाला फक्त तुम्हाला मेसेज द्यायचा की हे आता करायला लागा, बायकांनो स्वतःचं चेक करत जा रेग्युलरली, गाठ लागली तर रिपोर्ट करा तुमच्या डॉक्टरला, मॅमोग्राम करून घ्या, सर्व्हिकल कॅन्सरचं स्क्रीनिंग करून घ्या, ते वॅक्सिन आलं आहे ते गव्हर्नमेंटने 9 ते 14 वर्षाच्या मुलींना मोफत केलं आहे, त्याचा फायदा घ्या. 14 ते 25ला मोफत नसलं तरी फायदा आहे, त्यांना पण देऊन टाका. तर ही सगळी माहिती केवळ तुमच्याकडे पोचवायचं काम आहे आमचं. तुम्ही बोलवलं तर मी यायला तयार आहे, आमची टीम यायला तयार आहे. मी 4 महिने इथे असते, परत 3 महिने अमेरिकेत जाते, परत 4 महिने येणार आहे ऑगस्ट ते नोव्हेंबर. पण मी नसतानासुद्धा ही टीम क्वाईट एफिशियंट आणि तयार केलेली आहे, ते कधीही येऊन तुमच्याशी बोलतील. तर आज मला ऑपॉर्च्युनिटी दिली त्याबद्दल थँक्यू. आणि खरंच इम्प्रेस झाले मी तुमच्या सगळ्या जे चाललं आहे. Presentations will focus on this and give some new ideas to our teachers because there are numerous challenges. In the morning session we had presentations by Rajesh and Madhavi madam. Well, a very short brief introduction which needs to be given to you because that would probably situate them and you both. Rajesh is MBA in marketing and he works in Australia. He has worked in different parts of the world. He is an entrepreneur, उद्योजक. अजून एक जाता हे काही सगळं इंग्रजीमध्येच व्हायला पाहिजे असं काही नाही आहे. इंग्रजी हिंदी असं दोन्हीही चालतं. अँड आय हॅड रिक्वेस्ट राजेश जी की ही शुड स्पीक बोथ हिंदी अँड इंग्लिश बिकॉज दॅट वुड लूजन द ॲटमॉस्फिअर अँड प्रॉबेबली मेक यू मोर कम्फर्टेबल. बट ऑफकोर्स कीपिंग द नेसेसरी स्टँडर्ड अँड पॉईंट ऑफ व्यू दॅट वी नीड टू. So he has traveled across the world, in different parts of the world. He has worked as an entrepreneur and he had shown his dynamic involvement in different fields like project management and entrepreneur skills and even including visa also in restaurant, in food, and he is a multidisciplinary person in the real sense of the term because he is BA in economics and he is MBA in marketing. That perhaps shows the kind of interdisciplinary approach that NEP has been advocating these days. So welcome Rajesh ji. We have Rakesh with him, who is a yoga expert, an honest, integrated person, a reserved in every sense of the term. You know, yoga teacher is supposed to be very reserved because for a yoga teacher, speaking is less important, doing is more important. That is what exactly stands for. We have Dr. Madhavi madam, probably the most organized and structured kind of presentation that she made in the morning. And she is MD. MD is medical science. She is MD. She has been an MBBS from Mumbai. She got her MD and then she settled in California. She has come on the sabbatical leave for 12 months in India and she has been working as a freelance, no profit service for cancer and diabetic patients. And she made a wonderful presentation in the morning. Welcome, madam, for being here. And we have Saili Rav, who is her student, Madhavi madam's student. She is an expert in psychology, clinical psychology. She is also a doctor. Both of them work in Dinanath Mangeshkar Hospital in Pune, a very reputed hospital. They have their own specializations and I'm sure all these experts on the dais would go a long way into the making of our institute, a premier institute in this area. I welcome you all. And because I didn't get the chance in the morning, I'm sorry I'm getting late, but then this is necessary. Because in the morning session, I introduced my teachers one by one to these people because they should also know what we have been doing so far. I may not be able to introduce all these. This is a galaxy of great teachers before us, you know. I won't be able to do all this, but I'm sure all of them have been doing. You have yourself seen through your eyes as to how these people have been working and tirelessly working to make our institute a premier institute in this area. And it has been. We received third prize
if I'm not wrong, Tawar sir and Kalai sir. We received the third prize in the entire state of Maharashtra as Maji Shala Sundar Shala, a beautiful school there. And that shows the kind of excellence that we have been doing, So with this, I shall move on to our leader, and leader in the true sense of the term, because my personal experience, and I'm sure experience of all those who are sitting here, have this kind of experience with some variation, but the experience is this, that our Anil Meher, who is Krushi Ratna, and he received Jeevan Sadhana Gaurav Puraskar of Savitribai Phule Pune University this year. He received this Puraskar with this prize with the most esteemed, the most respected persons in India. For example, he received this prize with the ex-president of India, Pratibha Tai Patil, and Ujjwal Nikam, and with them our Tatya was there. And yes, and it was given at the auspicious hands of Pandit Shri Shri Ravi Shankar. He was also there. So that shows the kind of standard that we have risen. However, we are modest enough to understand that this is only a beginning, and Tatya, and the award given to Tatya is the appreciation of the work that we are doing. This will not stop us. In fact, this will promote us to undertake several huge, socially committed and important works in the future. That shows that prizes are not meant only to give you the boost and recognize you, they are also meant to give you the necessary vision to look into the future. And Tata stands for that. He, in every sense of the term, he is a highly educated, someone who has a very micro level understanding of everything. He looks far, he has worked on several committees nationally and internationally also, including Planning Commission of India has worked on that. He has worked on several committees, and he runs Krishi Vigyan Kendra, an undertaking by Government of India, Central Government of India here in Naranggaon. Probably this I should bring to your notice that KVK used to be given to only one institute in one district, but it was 2 institutes in one district, and it was only because of the credit of Anil Meher sir that we got it. This I want to bring to your notice because you should also get some insight into what we are doing, where we are, what we are. That shows that he is technologically driven. He wants our institute, not just this, not just this campus. He wants our campus also. All campuses that we have under Gramonitya Mandal, he wants our campuses to become technology ridden, and our students should become globally competent. They should stand on their own, and this standing on their own and becoming technologically expert doesn't mean that we should forget our tradition. We should never. He also keeps watch on that we should not forget our culture. So there should be a beautiful confluence, a combination, a sweet combination of our tradition and modernity together. That is what Gramonitya Mandal stands for. That is what our Tatya also stands for. So a huge round of applause to Honorable Mayor Sir for being our leader, for being our visionary. We are so happy, Rajesh, for having Honorable Tatya to be our leader. There are probably very few to be counted on the fingers of your hand, only 5. I don't know whether there are even 5. There are few number of institutes, educational institutes in the entire country who are thoroughly devoted to quality and excellence. And we are one of them, and we are so proud of that. So thank you for being all this. I'm sorry I took this much time, but this was necessary because one has to work as a pool between 2 extreme banks, and the flow is there with you now. May I now request you to come over, please, kindly. Anilji, Anandji, and all the esteemed teachers, thank you for the opportunity to share my experiences in life and also learn from you. As you mentioned, actions are very important, and they say actions speak louder than words. I don't need to, although we don't have time to listen to each of you, but your actions in the classroom, the learning materials, the learning tools, they speak for themselves what you achieve. My boys went to Melbourne High School,
which is similar to Sardar Patel School in Delhi. Are you familiar about Sardar Patel School? Melbourne High School ranks among top 5 schools in Australia. And I was on the school committee there, that's high school committee. Prior to that, when my children went to kindergarten and middle school, I was on those committees as well. And currently, so I was on the committee of a German school, which was a Steiner school. Are you familiar with Steiner school? Steiner school, Rudolf Steiner was part of Theosophical Society of India. So you might be familiar. So he was with Jiddu Krishnamurti. Jiddu Krishnamurti founded the school in Chennai, another Krishnamurti school. So Rudolf Steiner, he wanted something with Christian theme. So he integrated esoteric Christianity. Now this is relevant to teaching methodology, which I'll come to. So I sent my children to Steiner school because when we were in Sydney and our first child was born, we had a white lady friend. She offered to massage my wife. And that was around Deepavali. She said, Happy Deepavali. And she brought some sweets. And we were shocked. I said, how come you know about this? She said she went to Steiner school. So in Steiner school and Krishnamurti school, the focus is head, hands, and the heart, using all 3 faculties. Now currently, I'll park these thoughts on one side and I'll move to the next topic, which is building. Like in movies, you see 3 different shots and they all connect. So Anilji has asked me to share with you my experiences with global capacity building, because I have worked with principals who worked with the ministers in Australia as to how to keep Australia relevant and competitive in our region and in the world. The challenge, the greatest challenge we face in the world is globalization, which means anybody can compete anywhere. Would you agree with that? So we need to prepare our students globally ready. Now I am not saying that what I say is something new, is probably to reinforce what you already know. And anybody is welcome to ask any question anytime. If it's a bit interactive, it'll keep it more relevant. So I can also learn from you and keep it focused. Because we are entering in the age of ChatGPT and Gemini, we do not know whether our software engineers will get a job. We do not know if our graphic designers will get a job. Because I myself get graphic designs done using artificial intelligence. Would you agree? You're science teachers, right? Now, if we teach our children engineering and production, we do not know whether they'll be able to compete with Brazil, Mexico, Pakistan. We're competing everywhere. Now, in today's age, then how do we compete and stay competitive? Germany has been able to stay competitive in producing cars. People still buy Mercedes cars in China and India. They can get a lot cheaper cars here. I personally buy Miller washing machines made in Germany. Now those machines cost $3,000 and a made in China machine costs $300. Why do I do that? We need to understand. Because my cost of breakdown, if my washing machine breaks down and we have to spend time getting it fixed by a new one, my time cost is very high. So I'm willing to spend any amount of money so there is no breakdown. So what that means is, if you want to deal with people for whom price is not a ceiling, if you want your software programmer to be competitive with a Chinese software programmer or Romanian, these days a lot of software programmers coming from Europe, Estonia, all these countries people are learning English, Croatia. So how do you make sure that after high school these kids can be competitive? Now, although they are not in university, but they are in pre-university. Would you agree? Now, how does this differ
with Australia is where I have to focus. At this stage, at your school, do your kids have exposure to what the industry wants? Does anybody wish to? Do you get any incursions, any recruiters, any industry people? So, do you get any employers coming here? Not right now. Not right now. So right now you don't have employers coming here. So you are preparing your students to choose a vocation or a degree which will prepare them for the industry. And they have to make a choice of their degree now. They should know why they're learning mathematics, why they're learning physics, why they're learning chemistry. Now I'll give you a small example. When my son was in year 8, I took him to career fairs where you have military, you had Google, you had Microsoft, everybody talking to university graduates, including high schoolers, what opportunities exist for them. So my son, I got him to, I'm giving you my son's example because I know it in depth and it worked. And I learned this from career counselors. My son wanted to be in law. So he wanted to be in law, then I took him to a #1 university in Australia called Australian National University. And I asked them which area of law he should enter so he stays relevant. They gave me 2 areas. One was space law, another was cybersecurity law. Now, if somebody has to work at global scale, they have to focus on these areas. The way India focused on programming and cloud-based technology, and everybody's come here, all the companies, because we were ready for them. So similarly, the future, we have to know the future. So you need to encourage your kids, your students here, to research, to read, to discuss new articles where there is a saying, begin with an end in mind. They need to know what role they want to play in society. What do they want to be known for? A big long-term vision. Vision is what that will drive your teaching and their teaching. So if some student says, oh, they would like to have Elon Musk style rockets, offering Starlink, internet through satellites, then some groups may be interested in technology, and other students who want to be in business, then they need to find out how can they compete with Elon Musk. Then another group of students who are interested in politics, they need to understand how would they try to impair or in Australia they say throw a spanner in the works, try to make sure India does not succeed. And this is, you watched that satellite movie, which one was that? The Indian movie of the gentleman who made the first satellite, the rocket man, cryogenic engine. Abdul Kalam. Yes, that one of the scientists who was framed, who was in jail for 20 years. Abdul Kalam. Nair? Nambadurai. He worked with Abdul Kalam. He did work with Abdul Kalam, but so similarly, I don't want to go into specific political situations, but to just share with you, we have family members who worked in intelligence agencies in India, and some are also working in Australia. So it's a global game where they want to stay competitive. जैसे हम रनिंग करते हैं ना, तो टांग अड़ा के दूसरे को गिरा देते हैं. It really happens in the world, So we have to make our children know that they have to be innocent at heart but not stupid. So they have to think about things at a bigger level and get ready for that. So my son, when he was young, I took him to university and he learned about artificial intelligence, cybersecurity. Then in year 10, he was studying law and ethics. Then they gave him the topics, write an article on ethics of abortion. And there were 2-3 such topics.
ethics of alcohol marketing, these normal topics. So there is a book called 7 Habits of Highly Successful People, and one of the course habits is be proactive. And my son used to read that book. I said, why don't you be proactive and ask your teacher? I first showed him some videos on ethics in artificial intelligence. And I said, why don't you ask your teacher to do an article on ethics in artificial intelligence? And to explain him how these ethics apply, I showed him a news article that in India 4 people committed suicide because artificial intelligence in government's computer send them an email that your debt is due. So we get social security in Australia. So if I don't have a job, government will give me money every week. So some people got money, some people got a little extra money, some people took money when they were doing jobs. So the artificial intelligence created a list of people, sent them emails that you owe these many $1,000s. Some old people got really scared that I can't return this money. They had to sell the house, so they committed suicide. So one of our Indian friends, you'll be proud to know, started a class action against the minister. And they had to give millions of dollars in compensation and stop the technology. So by knowing this news, my son got inspired to do ethics of artificial intelligence. Now the teacher does not teach. They don't tell you what is ethics, what is artificial intelligence, and what is the impact. They throw you in deep water. जैसे पुराने टाइम में जब हमें स्विमिंग करना होता था तो इतने गहरे में डालते हैं कि डूबेगा नहीं, बट गहरे पानी में डाल के भी लर्न. So the teachers there, they don't handhold you. And I'll give you an example of that. When we had a small child, my son was very small, we used to hold and walk like this. So we had a French friend, she said, if you hold and walk, they'll never take charge of their life. So you have to facilitate. जब यहाँ के, I do visas for students. So many of your students must be aspiring to come to Australia. So here, when you go to college, the class is from morning to evening. There we have 1 class per week per subject. So if you have 4 subjects, in 11 weeks the semester will be over. There are only 11 classes. And then 11 or 22 tutorials. So these days classes are even disappearing. It's all online, even in big universities like Australian National University. So there mainly those people go to university who are self-directed learners in their area of interest. आज आपल्या दिवसभर राकेश नंतर मॅडम आणि सर्व एक 4 दिवसापूर्वी डॉक्टर सरोजिनी राजगुरू यांच्याकडं त्या गेल्या होत्या आणि त्यांनी मला विचारलं की यांना आपल्या शाळेला भेट द्यायची आहे आणि विद्यार्थ्यांबरोबर सुद्धा त्यांना चर्चा करायची होती. परंतु विद्यार्थी आता परीक्षा वगैरे चालू असल्यामुळं आणि 11वी 12वी आपलं 10वी आणि 12वीची मुलं आता पासआउट होऊन परीक्षा होऊन गेलेली आहेत. तर म्हटलं आमच्याकडे टीचर शिक्षक वर्ग आहे आणि मग 30 तारखेला काल 29 होती, काल सुट्टी होती आणि आज 30 तारीख आहे. तर म्हटलं या तुम्ही. मग त्याप्रमाणे हे सगळे लोक त्या ठिकाणी आले. कॉलेजवरती सकाळी 10 वाजता आले आणि तिथं साधारणपणे त्या कॉलेजच्या सर्व प्राध्यापकांना त्यांनी मार्गदर्शन केलं. आता मार्गदर्शन म्हणजे काय की आपणच आपलं शोधायला शिकलं पाहिजे. आपण काय म्हणतो मार्गदर्शन केलं याने. मी म्हणलं तू स्वतःच काही तपासत नाही, मी तुला काही मार्गदर्शन करू. हे तुझं आहे, तुझं पाहिजे, तुझंच विसरला अशी तशातला प्रकार असतो. आपण काय असतं आपल्याकडं उपजत बरेच गुण असतात पण आपण मटेरियलाइज करत नाही. आपण त्याची मांडणी करायला जमत नाही आपल्याला. आणि ज्याला मांडणी करता येते ना
तो चांगला सक्सेसफुल टीचर असतो. मग आपल्याला आपले विचार मांडता आले पाहिजे आणि दुसऱ्याच्या मनामध्ये ते विचार उतरवता आले पाहिजे. 2 भाग आहेत, मांडणं वेगळं आणि उतरवणं वेगळं. मी एखादी गोष्ट तुम्हाला सांगितली, ती तुमच्या विचारात ती कदाचित येऊन जाते, परंतु तुम्ही विचारातून ते आचरणात आणत नाही, म्हणजे माझं मार्गदर्शन फेल झालं. आणि आपण टीचर लोकांमध्ये आहे, काही वेळेला तेच होतं, विद्यार्थ्यांचं ते मार्गदर्शन ते तुम्ही करता, पण ते आचरणात आणलं जात नाही विद्यार्थ्यांकडून, म्हणजे आपलं शिक्षक म्हणून आपण फेल झालो. मग आपण काय विचार करतो की मग मी शिकवलेल्या विद्यार्थ्यांमध्ये किती टक्के विद्यार्थी तुम्हाला परत येऊन भेटले. आता तुम्हाला कदाचित एक प्रश्न विचारेल मी, काय असतं, सक्सेसफुल माणूस असतो ना, सक्सेसफुल यशस्वी असतो, तोच माणूस टीचरला येऊन भेटतो. हे तुम्ही पक्क लक्षात ठेवा. पटत नसलं तर पटवून घ्या. सक्सेस असेल ना तरच मी तुम्हाला येऊन भेटणार आणि तुम्हाला म्हणणार वा गुरुजी तुम्ही मला फार शिकवलं, चांगलं झालं, हे झालं. अशी आपल्याला किती येऊन भेटलीत. असं ज्या वेळेला परिस्थिती येते ना, त्याच्यात अर्थ आपण शिकवायला कमी पडलो. तुम्ही म्हणाल 10वीचे रिझल्ट आमचे चांगले 100% लागले, 12वीचे 99% लागले, 98% लागले, सगळी मुलं गेली निघून, पास होऊन गेली, बघा काय मागं राहिले का, काहीच नाही राहील. पण शेवटी ती जीवनात किती यशस्वी झाली. हा दोष तुमचा आहे माझा आहे असं नाही आहे, हा आपल्याला चिंतनाचा विषय आहे. म्हणजे आपण याचं चिंतन केलं पाहिजे. यांना जे बोलवलं ना ते त्याच्याकरता बोलवलं मी, की आपण चिंतन करायला शिकलं पाहिजे की आपले सक्सेस रेशो किती आहे, आणि तो सक्सेस रेशो जर वाढवला तर तुम्ही कुटुंब सुखी केल्याचं समाधान तुम्हाला लाभणार आहे. आणि ते समाधान आनंद तुम्हाला जीवनात मिळावा हा आपला सगळा प्रयत्न आहे. आपल्याला काय असतं की दरवर्षी काही ना काहीतरी आपल्याला नव्याने शिकावं लागतं, की आपण शिकत असतो. शाळेचे सिलेबस पाठ्यपुस्तकं दर 2-3 वर्षांनी बदलतच असतात आणि ती बदलली नव्याने पुस्तकं घेत असतो आपण, त्याचा अभ्यास करत असतो, त्याच्या नोट्स काढत असतो आणि शिकत असतो. पण हे प्रत्येकाला फेजिंग करत असताना तुमच्याजवळ ती आत्मनिर्भरता तुमच्यामध्ये आली पाहिजे आणि मुलांना आणि विशेषतः पालकांना कॉन्फिडन्स आला पाहिजे. आपल्या इकडं पालकांचे आपण सभा घेतो, घाऊक बोलवतो पालकांना, आपण इंटरॅक्शन हा विषयच होत नाही. काय असतं की इंटरॅक्शन आम्ही जर एकमेकात केली ना, एकमेकात विचाराचं देवाणघेवाण केली तरच आपण एकमेकाला पुढं नेऊ शकतो. ही इंटरॅक्शन व्हायला पाहिजे. विद्यार्थी आणि पालकांच्या पालक शिक्षक संघामध्ये आपण त्यांना बोलवतो, परंतु काय नेमकं विद्यार्थ्यांमध्ये कदाचित काही पालकांना आवडणार पण नाही की तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याच्याबद्दल भर सभेत बोललात. तुम्ही 1-to-1 इंटरॅक्शन करता तुम्ही खरं म्हणजे शिक्षकांनी वर्गामध्ये आपण ज्याला स्टुडंट प्रोफाईल म्हणतो ते तुम्ही केलं पाहिजे, ते ठेवलं पाहिजे. त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल स्क्रीन आउट करताना की कशा प्रकारची बिहेवियरची मुलं तुमच्या वर्गामध्ये क्लासरूममध्ये असतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्यांच्याशी बोलून मग तुम्हाला आता जे ग्लोबल एज्युकेशन, आता पुष्कळ डाटा सायन्स, इतकं खूप काही गोष्टी पुढं चालल्या आहेत. ह्या करत असताना तुम्हाला टीचिंग मेथडॉलॉजी ही आपल्याला तयार करत असताना शिकवायची एक तंत्र आहे. ते तंत्र तुम्हाला शिकवायचं असेल तर माझ्यासमोर कुठल्या प्रकारचे विद्यार्थी आहेत हे तुम्हाला समजलं पाहिजे आणि ज्या वेळेला ते समजेल त्यावेळेला तुम्ही त्यांच्या भाषेत बोलाल, त्यावेळेला ते विद्यार्थ्यांना कळेल. भाषेत म्हणजे त्यांना समजेल अशा शब्दात ज्यावेळेला तुम्ही बोलाल त्यावेळेला ते विद्यार्थी तुमच्याकडं खऱ्या अर्थाने तुम्ही जे शिकवता ते शिकवल्याचं तुम्हाला समाधान लाभतं आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये
एक चांगल्या प्रकारचा मेहनतीचा मेसेज जातो. आज इथं यांनी फिजिकल फिटनेसपासून सगळ्या गोष्टी सांगितल्या, योगा सांगितलं आहे, मेडिटेशनमध्ये ध्यानधारणा सांगितलं आहे, नंतर आपलं व्यायामाचे प्रकार सांगितले आहेत, व्यायाम करायला पाहिजे, शरीर स्वास्थ्याचं कसं राहिलं पाहिलं पाहिजे, नंतर आपल्या आहारातल्या चुकीच्या ज्या काही सवयी आहेत त्या कशा आपण दूर केल्या पाहिजेत. ह्या सगळ्या बाबी करत असताना हे तुम्ही मुलांमध्ये आत्ताच्या वयात हे रुजण्यासारखं आहे. आता आपण त्यांनी सांगितलं की 35च्या वर्षाच्या नंतर तुम्हाला दरवर्षी तुमची मेडिकल तपासणी करायला पाहिजे. हे कधी आपण आपली शाळेत शिकलो नाही किंवा आपल्याकडं तो वारसा आला नाही विचाराचा, म्हणून आपण दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला डॉक्टरकडे जातो. ही वस्तुस्थिती आहे. आणि ती वस्तुस्थिती काय आहे तर अवेअरनेस आपल्याकडे आलाच नाही. आज जो काही आरोग्याविषयीची जागरूकता आहे, आरोग्याविषयी जे सांगितलं जातं, तो अवेअरनेस ज्या वेळेला येतो त्याच वेळेला खऱ्या अर्थाने ते फॉलो केलं जातं आणि ते फॉलो केलं जातं आणि त्याचा वापर आपण करू शकतो. मग हे विद्यार्थी वयातच जर आपल्याला लक्षात आणून दिलं विद्यार्थ्यांना, तर मला असं वाटतं आपली पुढची पिढी जी आता यंग जनरेशन आहे 18 ते 20 वर्षाची किंवा त्याच्यापेक्षा आतली, या विद्यार्थ्यांना एक निकोप असं जीवन जगण्याची त्यांना गुरुकिल्ली किंवा माहिती त्यांच्या पण गेली. तर मला असं वाटतं की आपल्या ग्रामोन्नती मंडळाच्या सर्व विभागाच्या वतीने आपण तो एक ड्राईव्ह जर घेतला जूनपासून, शाळा सुरू झाल्यापासून, जूनला कधी होईल त्याप्रमाणे, आणि तो अवेअरनेस आपण आणला पाहिजे आणि पालकांपर्यंत ती पोचवलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास तयार करण्याकरता आपण प्रयत्न केला. पहिलं म्हणजे त्यांचं आरोग्य संपदा त्यांना आली पाहिजे. ती करण्याकरता लागणारे सर्व टूल्स म्हणजे काय, व्यायाम आहे, योगा आहे, मेडिटेशन आहे, हे कसं त्या मुलांकडनं करून घेता येईल त्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. दुसरं बाब की विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे, अभ्यासाबद्दलचा आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. तो आत्मविश्वास निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं विद्यार्थ्यांच्या अभ्यासातला कल आपण लक्षात घेऊन त्याला आपण मोल्ड करायला शिकलं पाहिजे आणि शिक्षकांनी त्याच्यामध्ये पालकांशी संवाद साधला गेला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात अभ्यास सोडून इतर काही कलागुण असतील त्याची जोपासना करणं, त्याचं पुढं वृद्धिगत करणं, याकरता म्हणून आपल्याला स्वतंत्र असा प्रयत्न करावा लागेल. आणि हा प्रयत्न करत असताना त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करत असताना व्यावसायिकता त्याच्याकडे कशी दिसेल. काय असतं, कलागुणाला कधी असतं शेवटी पैशाची जोड असते. शेवटी आता काय त्याने स्टँडिंग कॉमेडियन्स सांगितलं, त्याला पैसे मिळतात. आता असे काही कोणी हौशी कलाकार म्हणून कोणी आता काम करत नाही. म्हणजे आपल्याला त्या मुलांमध्ये ती कला रुजवत असताना त्याच्यापासून त्या कुटुंबाला, त्या विद्यार्थ्याला पैसे मिळू शकतील का अशातसुद्धा आपण विचार केला पाहिजे. काही कल्पना असतात, त्या कल्पना कालबाह्य झालेल्या आहेत, त्यासुद्धा आपण समजून घेऊन त्या विद्यार्थ्यांना, पालकांना सांगितले पाहिजे. आणि ज्या कल्पना कदाचित फलद्रूप होणारच नाहीत, अशा काही विस्मयकारक जर गोष्टी असतील आणि तेवढाच जर स्पार्क किंवा तेवढी कॅपॅसिटी त्या मुलामध्ये जर असेल तर आपण त्याचा विचार करायला पाहिजे. या दृष्टिकोनातनं आपण त्याच्याकडे जर पाहिलं तर विद्यार्थ्यांची संपूर्णपणे डेव्हलपमेंट बौद्धिक, शारीरिक आणि कॅपॅसिटी बिल्डिंग ज्याला आपण म्हणतो, ती आपल्याला करण्याकरता एक विशिष्ट प्रकारचं नियोजन आणि प्लॅनिंग आपल्याला करणं हे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आरोग्याविषयीच्या मॅडमनी सांगितलेल्या सगळ्या संकल्पना आहेत, त्या विद्यार्थी वयामध्येच त्याच्यामध्ये आपण कशा रुजवायच्या.
नंतर मुलींच्या बाबतीमध्ये विशेषतः आपल्याकडे को एज्युकेशन आहे. 50%च्या आसपास मुली आहेत. या मुलींमध्ये सुद्धा आपल्याला को एज्युकेशनच्या दृष्टिकोनातनं त्याच्यामध्ये सुद्धा इथं आपल्याकडं टीचर, महिला टीचरसुद्धा खूप आहेत. त्यांनीसुद्धा अभ्यासक्रम त्याचा अभ्यास करून या मुलींमध्ये सुद्धा परिवर्तनाच्या स्टेजमध्ये काही काही गोष्टी करणं गरजेचं आहे, याचाही अभ्यास केला पाहिजे. आज IT च्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं, तो अनुभव आज पुण्यामध्ये तुम्ही वेताळ टेकड्या इकडं तिकडं जर पाहिलं, अतिशय भयावह परिस्थिती पुण्यामध्ये आहे. त्याचे व्हिडिओजसुद्धा खूप व्हायरल झालेले आहेत. वर्तमानपत्रातसुद्धा त्याच्या बातम्या आलेल्या आहेत. आपल्या इथंसुद्धा मध्यंतरी ते काही बातम्या लोकांनी दिल्या आणि वास्तव चित्र आपल्यापुढं आणलं. आणि आपल्याही नारायणगावमध्ये तीच परिस्थिती यायला काही वेळ लागेल असं वाटत नाही. आपण सगळ्यांनी जर एकत्रित प्रयत्न केला, पालकांनासुद्धा सहकार्य आपण त्यांचं घेतलं आणि विद्यार्थ्यांना जर या बाबतीमध्ये आणि व्यसनाधीन बाजूपासून कसं बाजूला जायचं याचं जर प्रशिक्षण देऊन काउन्सिलिंग केलं आणि त्यांच्या जीवनाची दिशा, आपण जर जी वाया जाणारी दिशा आहे ती बदलण्याचा प्रयत्न करणं हे खरं आपलं शाळेचं कर्तव्य आहे. आपण आज कितीही म्हणालो की बा आमच्याकडं 6 तास, घड्याळी 6 तास, 7 तास किंवा 8 तास मॅक्सिमम मुलं असतात, 16+8 24 तास, 24+8 16 तास ती बाहेर असतात वगैरे वगैरे, असं करून आपण आपल्या ह्याच्यापासून एस्केप होण्याचा प्रयत्न केला तर तो मनातून काही एस्केप होत नाही. तुम्हाला तोंडावरती सांगायला लोकांना ठीक वाटेल, पटवून घ्यायलासुद्धा एखाद्याला बरं वाटेल, परंतु आपण एक शिक्षक या नात्याने आपली पण जबाबदारी आहे की अशी काही आपल्याला जर आढळलं तर आपल्याला त्याच्या दृष्टीने पालकांपासून त्या विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्यांपर्यंत आपल्याला कशा पद्धतीने जाता येईल की ज्यातून ती विद्यार्थी बाहेर पडतील आणि एक चांगलं समृद्ध जीवन जगतील, अशी एक जबाबदारी आहे. आपलं म्हणजे 16 तास हे आपल्या हातात नाहीत हे मी मान्यच करतो, परंतु असं मनाला पण वाटतं आपल्या की 8 तास आहे, त्या 8 तासात मी काही करू शकलो नाही, हा विचार माझ्या मनात येणार. मी 8 तासात काही नाही करू शकत, संस्कार करू शकलो नाही, म्हणून 16 तासाची तुलना माझ्याशी करण्यात अर्थ नाही. तर या दृष्टिकोनातून आपल्याला सतर्क राहणं अत्यंत गरजेचं आहे. आज सगळ्या प्रकारची बाहेर असणारी साधन सामुग्री जी जिला आपल्यापेक्षा काही पटीने ताकदवार आहे, परंतु आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून विशेषतः पालकांच्या संदर्भामध्ये वर्ग शिक्षकांनी पालकांशी डायरेक्ट रॅपो तयार करा, म्हणजे संपर्क आणि संबंध वाढवा. त्याच्यामुळं वर्ग शिक्षकांकडनं मुलांच्या वर्गातील काही अडचणी असतील, काही बाबी असतील, त्या पालकांपर्यंत वेळेवर पोहोचवण्याचं काम मात्र आपण न चुकता करावं. आणि ते आपलं जे काही नुसते हजेरी आपण घेतो त्या हजेरीमध्ये त्या विद्यार्थ्यांच्या एक कॉलम करा की आज तो विद्यार्थी शाळेमध्ये आलेला कसा होता, काय त्याचे फेस रिडिंग म्हणून काय वाटत होतं, असं जरी आपण लिहून ठेवलं आणि त्या पुढं जर आपण रिमार्क मारला तर कदाचित तुम्हाला पालकांशी संपर्क करताना त्या रेकॉर्डचा, त्या लिहिलेल्या डायरीचा आपल्याला उपयोग होतो. आपण इतर कुठल्या डायऱ्या करण्यापेक्षा हजेरी पुस्तकावरती शेवट जर रिमार्कचा कॉलममध्ये लिहिलं तर तुम्हाला एकंदर त्या आठवड्यामध्ये किती मुलांचे ॲबसेंटी, किती मुलांचं म्हणजे उपस्थित असूनसुद्धा ते उपस्थित नसल्यासारखी परिस्थिती आहे. अशी परिस्थिती असते, ॲबसेंट मॅन्डेट आम्ही ज्याला म्हणतो, त्याचं वर्गात लक्षच नव्हतं, अशी परिस्थिती किती आहे, काय आहे, याचं आपली नोंद केली पाहिजे. आज काय होतं, आपण सामाजिक कार्यामध्ये, सामाजिक संस्थांमध्ये, विविध उपक्रमामध्ये खूप भाग घेतो. तिथं आपण आपल्याबद्दल खूप चांगलं म्हटलं जातं, तिथं आपल्याबद्दल लोकस्तुती करतात, पण तुम्ही ज्याच्याकरता म्हणून तुम्ही काम करताय त्याच्याकरता मी किती डिवोशन दिलं,
मी किती काम केलं आणि मी किती काम करत असताना मी किती त्याचे एंड रिझल्ट चांगले मिळवण्याचा प्रयत्न केला, हे ज्याने त्याने त्याचा विचार करण्याची वेळ आहे.